नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. होन्नावर कासरगोडच्या बंदर कामगारीच्या विरोधात मच्छीमारालो आत्महत्येचा प्रयत्न. होन्नावर उत्तर कन्नड जिल्ह्याच्या होन्नावर तालुक्यात कासरगोडात मच्छीमारी बंदर व्याप्तीत खाजगी बंदर निर्माण कामगारीक विरोध करचे मच्छीमारी लोकांनी आज बंदर विरोधात आक्रोश व्यक्त करून सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न केलो. तात्कालिक बंद दवरिल्ले बंदर कामगारी पोलीस बंदोबस्तीत परत सुरू करच्या प्रयत्नात असताना संबंधित मच्छीमारी लोकांनी कामगारी थांबवण्याचा प्रयत्न केलो. त्यावेळार पोलीस आणि विरोधकांमध्ये बाचाबाची जाऊन काही मच्छीमारी युवक समुद्रात आत्महत्या करू पुढे गेले. त्यांना करावळी रक्षणा पोलिसांनी धावून वचून तेमकां आडयले. त्यांना विरोध करची बायला पोरा सगळे एकच वेळा समुद्रा दिशेन धाविल्ल्यान थोडा वेळ गंभीर वातावरण तयार झाले. कासरगोड टोंका भागात शरावती नदीच्या प्रदेशात सुमार 700 कोटी रुपये खर्चाचे होन्नावर पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बंदर निर्माण करता. त्याच्यासाठी सरकारान 93 एकर जमीन मंजूर केला. काही महिन्या पहिली बंदराची कामगारी सुरू करताना स्थानिक मच्छीमारी लोकांनी बंदराक विरोध केलो. त्यांना तात्पुरते काम बंद दवरले. जाल्यार हजारांशी पोलिसांच्या बंदोबस्तात कामगारी सुरू केल्ल्यान मच्छीमारी लोकांनी आणि स्थानिकांनी तीव्र विरोध केलो.
ಅಲ್ಲ ನೀವು ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದಿರೋ ಯಾಕೆ ಬಂದಿದ್ದೀರಿ ಅಲ್ಲ ನೀವು ಬಂದಿದ್ದೀರಿ ಅಲ್ಲ ಸೀಟ್ ಕಾಟ್ರೆ ಬೋಳ ಸತ್ತೋಗ್ತೀಯ tepat tuh udah harga ya, paling uangnya itu udah